काढून सगळेजण आलेलं आहात इकडे, आणि सई म्हणजे सईच असते, दॅट इज अन ओपनिंग लाईन इन ऑफ. वी आर व्हेरी एक्साइटेड टू प्रेझेंट टू यू डेट विथ सई. मालिका की मालिका, मी इथे बोलवते सई तावणकरला. तर या वेबसिरीज मध्ये तुझी ही पहिली वाहिली वेबसिरीज आहे, राईट? नमस्कार. खूप मोठ्या संख्येने इथे आलाय, बरं वाटतंय. ट्रेलर बहुतेक चांगला कापलाय आम्ही. आय होप यू लाईक्ड व्हॉट यू सॉ. आणि हो, ही माझी पहिली वेबसिरीज आहे. कुठल्याही कलाकारासाठी त्याच्या नावाचा शो येणं हा खूप ही खूप मोठी गोष्ट असते, आणि आय थँक झी फाय फॉर दॅट. अथक परिश्रम करणारे आमचे प्रोड्युसर्स निखिल शेठ, मिस्टर विनोद आणि ज्ञानेश. मी पहिल्यांदा माझ्या करिअरमध्ये ॲज अन ॲक्टर पॉझिटिव्हली जेलस ज्या माणसावरती झाले, असा रोहित कोकाटे. ऑल गुड गायज. सो ह्या टीमनी, शिशिर ज्यांनी आमचा साऊंड केलाय, निलेश ज्यांनी आउटस्टँडिंग बॅकग्राऊंड केलंय, सचिन ज्यांनी लोगो केलाय, गुरव, एव्हरीबडी, एक टीम मिळून. आम्हालाच माहीत नव्हतं की आमच्या हातून काय स्पेस क्रॅक होणार आहे, पण खूप एक इंटरेस्टिंग काहीतरी तयार झालं आहे, आणि त्याचा मनमुराद आनंद तुम्ही घ्यावात अशी मी विनंती करते. आणि चांगलं लिहा, एव्हरीथिंग डिपेंड्स ऑन यू. सो हिअर वी गिव यू डेट विथ सई. थँक्यू. तर सई, तुला सोशल साईट्सवर बरेच जण फॉलो करतात, तर ह्या तुझ्या नावाबरोबर डेट विथ सई आणि झी फायच्या लोगोबरोबर एक बुमरँग पोज तर झालीच पाहिजे, कारण की सोशल साईट्सवरनं बरीच जण इथे आली आहेत, तर एक बुमरँग पोज त्याच्यासाठी. हो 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 येस. बरेच जण इथे आहेत. थँक्यू व्हेरी मच. याचसोबत मी इथे बोलावू इच्छिते डायरेक्टर ज्ञानेश जोतिंग, ॲक्टर रोहित कोकाटे, झी फाय प्रोग्रामिंग हेड अपर्णा आचरेकर आणि प्रोड्युसर निखिल शेठ, पोटडी एंटरटेनमेंट. त्याचसोबत विनोद लवेकर, पोटडी एंटरटेनमेंट, यांना मी मंचावर येण्याची विनंती करते. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्यांसाठी. तर माझे मित्रमैत्रिणी, तुम्हाला प्रश्न विचारण्याच्या आधी मी निखिल शेठ यांना विचारू इच्छिते की तुमच्या या पोटडीतून हाच विषय का निघाला? खरं सांगायचं तर खूप विषय निघाले होते आधी, मग त्यांना काहीतरी वेगळं अजून हवं होतं, एक्सपेरिमेंटेशन टाईपचं. सो विचार करता करता काय करायचं काय करायचं काय करायचं, वन डे वॉज वॉचिंग HBO, तर तिकडे डेट विथ टॉम हँक्स असं नावाचं त्याचे दिवसभरातचं चाललं होतं, फिल्म चाललं होते. असं मग सईला घ्यायचं हे ठरलं होतं, तर पहिलं तिकडे नाव आलं डेट विथ सई, ह्या नावाने आपण काहीतरी करूयात. सो आय एम मॅरिड टू श्रेया बुगडे, जी वेगवेगळ्या इव्हेंटला या पद्धतीने जात असते. तो वन डे आय वॉज अ नगर, मे बी आय हॅपन टू बी देअर माय सेल्फ, आणि अशा पद्धतीने ती मॉब झाली होती, आणि तिला मी माझ्या पद्धतीने तिकडनं बाहेर काढलं, लोकांपासून वाचवलं थोडंसं, त्या पद्धतीचं काहीतरी झालं तिकडे. तर ह्याच्याच पुढे विचार करता करता असं झालं की जर का तोच ऑब्सेसिव्ह फॅन निघाला आणि तोच रायटर डिरेक्टर असेल तर काय, आणि मग हे मी शेअर केलं ज्ञानेशबरोबर. सो ज्ञानेशने त्याच्यावरती एक आउटस्टँडिंग स्क्रिप्ट लिहिली. सो दिस इज हाऊ इट इज. आणि नक्कीच याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायला आवडतील. So you have the recommendation of people of the busiest artists with very busy repertoire.
creation. You do television shows, you do web series, you do films in Hindi and Marathi. So how does one manage to get a date with Sai in real life? It's really easy, in fact, because I'm a simple girl at heart. It's true that I might not have time, but I can probably squeeze a coffee date like I do in coming episodes. But where there is a will, there is a way, I think, and that's how I juggle and manage my life. How much of your real life inspiration is there? Well, we have honestly gone really close, like 99.95%, and it's more or less the same that you see. Dilip kaka, tumhala kaitri vicharayachu. Any more questions? Okay, yeah, shooting, so I can like get back thoda sa piche jaake bolta hu. So this was like a web series, but we really, everyone, like including the technicians, producers, Z5 team, everyone were very keen that it should look, feel, and the scale and narrative wise, it should really compete with the international scene. We didn't had any thought till at that time also, while writing it, while execution, and today also. Though the language is Marathi, we have made it a point to just compete with the international OTTs out there. And with that concern, with that integrity, we really shot it. We shot it for like 30, 32 days at a stretch, with best kind of equipments, the best kind of team, the HODs. And of course, it was regarding Sai. So I think for Sai, it was very difficult. This is the most difficult thing to play ourselves. Like, really, like while clicking a selfie also, now we get like shit awkward. So like, this is the fact of life. So then like playing herself or playing oneself and then like performing that, that is like a very difficult and tricky thing. And you can see, like you just asked earlier, that how much it is close to Sai's personality. So it is like, yeah, 100% close to Sai's personality. This is Sai. So first thing I did, like when we just developed the story, मी साईला म्हणालो की साई ही गोष्ट ऐकवतो, यातलं तुला जे अनबिलिएबल वाटेल ते मला सांग. अनलेस अँड अंटिल तिला हे बिलिएबल वाटणार नाही, इट विल नेवर वर्क. ऑर लाईक इट विल नेवर बी अबाउट साई. सो या, सो दिस इज लाईक द होल. राक्षस हो. काय झालं, राक्षस नंतर आम्ही माणूस म्हणून एकमेकांना जास्त ओळखायला लागलो आणि माझी ॲक्शनची आवड, माझ्यातले छुपे सिक्रेट इंटरेस्ट ज्ञानेशला ॲज अ फ्रेंड माहीत होते आणि त्यांनी ते इतके छान ह्याच्यामध्ये वीव केलेत, इतके छान शिवलेत ह्या सगळ्या स्टोरीमध्ये, की त्यासाठी मी त्याची कायम ऋणी राहील. पण ऑफकोर्स एकमेकांचा वीकनेस आणि स्ट्रेंथ कळला की ॲज अ टीम तुम्ही खूप छान काम करू शकता. आमची इनफॅक्ट सगळीच टीम ह्या प्रोजेक्टने खूप ड्रिव्हन होती. आय थिंक हे सगळ्यांचा एक मिळून निघालेला ऊसाचा रस असतो, तसं सगळी द्रव्य, म्हणजे खूप डिफिकल्ट लोकेशन्स होते, रिअल लोकेशन्स होते. आम्ही दहीहंडीचं जे शूट आहे, तुम्ही पाहिलं असेल, ते खरं दहीहंडीमध्ये मी गेलो होतं, तेव्हा शूट केलं आहे. सो असं खूप खूप ॲस्पेक्ट्समधून आम्ही जाऊन हे काहीतरी क्रिएट केलं. सो इट वॉज फन. फॅननी आर्टिस्टनी हे कायम लक्षात ठेवावं, आय थिंक की समवन इज ऑलवेज वॉचिंग. आणि फॅननी हे लक्षात ठेवावं की लिव्ह अँड लेट लिव्ह, एखाद्याची पर्सनल स्पेस कशी रिस्पेक्ट करायची हेही आपल्याला कळलं पाहिजे. हाय, थँक्यू, थँक्यू.
I think all these fields, all these faculties have different charms. For an actor, it's a treat because you are working every day, no matter where you are working, in a web series or a... So I think all three of them are very interesting. They have their own charms. I wouldn't say I felt better here or I felt better there. But what excited me about this particular setup, as in web series setup, is it is very difficult to leave you with that interest, what's going to happen next. I think that hook is very, very challenging. And to create that hook, you know, you need people like Jnanesh. And I think he's done it wonderfully. So what I find very interesting about this medium is it doesn't really have a censor yet. And it's you can just go limitless. I mean, on all terms, even for producers, directors, actors, everybody. I think we are making some amazing content on Indian platform. Yes, I do watch shows. In fact, I'm just out of watching Breaking Bad. I'm on the last season, and I can literally speak like J.C. Pinkman at any given point. I'm that involved. But yes, it's really amazing to see what people are doing. They're doing some amazing things, and we just want to join the club, I guess. I guess we have joined. Majha barobar Rohit Kokate, may I please present Rohit Kokate. Rohit ji atta ek mamila khub sundar film hoti jaisa naam hota tu sang. Jaun kahan bataya dil. Atyala Young Critic Award miyala hota mami madhe. Meet santu. सो रोहित दोन इंडी फिल्म्स त्यांनी केल्यात ब्रिलियंटली आणि ती माझी पहिली रोहितची ओळख आहे. कौल नावाचा सिनेमा आहे जो अत्यंत मराठी सिनेमा आहे. इट इज लाईक सच अ ब्रिलियंट फिल्म. खूपच खानोलकरांची किंवा आपल्या त्या पद्धतीच्या लेखकांची जी एनची आठवण होईल तसं. आणि याने त्यात कमालीचं काम केलं होतं. फ्रँकली आमची काही ओळख नव्हती. आणि त्याच्यानंतर जाऊ का बताय दिल काही मित्रमंडळी त्यात इन्वॉल्व्ह होती तर तेही थोडं बघितलं होतं. तर ह्या दोन फिल्म्समध्ये त्यांनी काम केलं आहे आणि आता तो खरं तर हिंदीतून मराठीत मराठी वेबसिरीजमध्ये करतो आहे काम. अर्थात रोहितशी बोलायला तुम्ही आत्ता उत्सुक असाल पण मला एवढं नक्क माहिती आहे की ऑन द बिंज वेन यू विल वॉच इट यू विल बी रिअली कीन ऑन मीटिंग हिम. Is it one of its kind, Date with Sai, or you are planning further episodes, further series with different actors, Date with Swapnil, Date with Falana Falana, or continuation of this series in another season? Don't give them ideas. I want this to be exclusive. Nahi, nahi. Sai Tamankar, Sai Tamankar. Adi, Sai like Prashna. How difficult it was to play Sai Tamankar in this web series, because to play yourself is actually very difficult. So one thing, when you play yourself, you're opening all your cards. There is nothing to hide now and there is not going back. So I have opened all my cards. That's how I am probably when you see me in my personal life. तर हाच चॅलेंज असतो की किती सांगायचं किती नाही सांगायचं आणि हा सगळ्यात मोठा चॅलेंज असतो असं मला वाटतं. आणि पण मी असा विचार केला की आय एम अ पब्लिक फिगर. तसंही जे शिस्त आहे ते लोकांना दिसतंच आहे. सो देर इज नथिंग टू हाईड. आणि मला असं वाटलं की मी आता करिअरच्या किंवा लाईफच्या एका अशा जंक्चरला आहे वेअर आय शुड नॉट बी स्केअर्ड एनिमोर ऑर आय शुड all the more be for experimenting all the time. Tar ya sagya thought mule ha challenge mi swikaru shakle. And Rohit sathi ek prashna hai. I have seen your Jau Kaha Bataya Dil, wonderful performance. It was very complicated as in Date with Sai. Thank you. What is the strategy? You want to take roles which are challenging and which are confusing also, because even that role, it was very
at the face value, it was very seedha sada, lekin it had lot of layers. Even this, I feel it's the same. Actually, मला जे मिळतं ते काम करतो मी, आत्तापर्यंत तरी असंच केलेलं आहे. आणि ज्याहून कहा पत्या दिलं असेल ते कॅरेक्टर किंवा कौलमधलं किंवा डेट विथ सईमधलं कॅरेक्टर हे खूप वेगवेगळे कॅरेक्टर आहेत. आणि मी खूप लकी मानतो स्वतःला की मला इतक्या कमी वेळात अशा डिरेक्टर लोकांनी संधी दिली आणि मला असं कॅरेक्टर प्ले करायची संधी मिळाली. कुठलेही कॅरेक्टर प्ले करताना मी म्हणजे एखादं कॅरेक्टर प्ले करताना आपण पूर्णपणे तसं बनवू शकत नाही, पण जास्तीत जास्त त्याच्या कसं जवळ जाऊ शकतो मी एवढाच प्रयत्न करतो. आणि आय थिंक तो जेन्युइन असतो म्हणून होतं आय थिंक चांगलं एवढंच. म्हणजे टू मच ऑफ मीडिया ग्लेअर आहे तुमच्यावर, त्यामुळे तुम्हाला त्रास होतो, तर याच्यावर तुम्ही काय म्हणाल? I'm okay with the glare. I think pictures look beautiful with the glare. See, the thing is, like I said, it's an open book and people have a right to comment, ask, question everything to you because you are a public figure. Probably majha choices mule asen kiwa majha personality mule asel somehow glare kayam aste, but it is okay. I think by now I can say I can handle it. आणखी कोणी नाही? आय वुड लाईक टू आस्क द टीम ऑफ झी फाईव्ह वेदर दे हॅव एनी आयडिया ऑफ कमिंग आउट विथ मोर सच मराठी वेब सिरीज और मराठी फिल्म्स ऑर समथिंग लाईक दॅट. नक्कीच, म्हणजे लाईक आय सेड इवन अर्लियर, आधी दोन वेब सिरीज आम्ही लॉन्च केल्या आणि ही तिसरी आहे. पहिली वॉज हॉर्न ओके प्लीज विथ ईशा केसकर आणि विथ राजेश कुलकर्णी, आणि दुसरी वॉज लिफ्ट मॅन विथ भाऊ कदम. यु नो, हिलेरियस Bhav Kadam, everyone loves, so there's no way you can miss it. Third one, Date with Sai, and like I said, it's a game changer for us completely. Date with Sai is not just in Marathi, it's also available in Hindi, Tamil, Telugu, Kannada, Malayalam and Bengali. So truly, this is, it's not limited to one language, it's available across. We have a huge pipeline for Marathi. Zawazam, pratyek mahinyala ek नवीन वेब सिरीज झी फाईव्ह कडून मराठी भाषेमध्ये येणार आहे. आणि वी आर व्हेरी व्हेरी एक्सायटेड. वी आर वर्किंग विथ सम ऑफ द बेस्ट डिरेक्टर्स, रायटर्स, प्रोड्युसर्स, ॲक्टर्स. सो द नेक्स्ट 2019-2020 झी फाईव्ह इज गोइंग टू बी रॉकिंग विथ रिस्पेक्ट टू द मराठी वेब सिरीज स्पेस, अँड नॉट जस्ट मराठी, ऑल आर इंडियन लँग्वेजेस, बिकॉज दॅट इज द रिअल क्रक्स फॉर झी फाईव्ह. Z stands for languages. Z Marathi number one आहे. Z Marathi चे जेवढे पण शोज आहेत, आधीचे आपले जुने शोज आहेत, ते सगळे आहेत ह्या ह्या प्लॅटफॉर्मवरती. सो ऑब्विसली देर इज नो लुकिंग बॅक फ्रॉम युअर एंड. दिस हॅज बीन अ ग्रेट स्टार्ट. सई जस्ट द एनर्जी शी ब्रिंग्स, जस्ट दॅट नेम, यू नो, हर प्रेझेन्स ऑन ऑल सोशल मीडिया, यु नो, हर just her name is good enough for us to have a rocking start. So we are going to have a great pipeline, looking forward to support from all of you for this. What do you think of the censorship on such shows? So we are a self censored medium at this point, you know, like you saw ki apan episode cha adhi pan tikade 18 plus lilela ahe. Episode madhe asa 18 plus sarkha kahi nahi zala, except one Shivi, which is ओके राईट, विच आय थिंक इकडे कॅमेरा हलवताना पण एखाद्यानी एखाद्याला नक्कीच दिलेली असेल. फार छोटीशी शिवी होती ती, कन्सिडरिंग कसं हे चालू आहे. सो वी आर अ सेल्फ सेन्सर्ड मीडियम. वी आर व्हेरी व्हेरी रिस्पॉन्सिबल विथ रिस्पेक्ट टू हाऊ वी वॉन्ट टू प्रेझेंट आर सेल्फ्स टू टू आर व्ह्युअर्स ॲट लार्ज. वेर एवर रिक्वायर्ड ऑर वेर एवर वी थिंक देर इज ब्लडशेड, वेर एवर वी थिंक देर इज एनी अब्युझिव लँग्वेज कमिंग, ऑर वेर एवर वी थिंक देर मे बी any there may be any scenes which may be objectionable, lagesas tyachavarti age rating astam. So we don't allow anybody on the platform who does not give consent to the fact that he is above 18 years of age to even access that content. So that way we are very very responsible. All possible guidelines we are working very closely with the ministries to ensure ki je kai guidelines ahet. And he self censorship medium hai ajun koni, you know, like it was said ki OTT ajun kahi regulated nahi ahe, pan
as a responsible organization, as a responsible platform, जे ही करता है तो आमच्या कडून ते आम्ही नक्कीच करतो. जाता जाता दोन तीन गोष्टी फक्त. ही वेब सीरीज म्हणजे काय म्हणू आपण, फिक्शन आणि नॉन फिक्शन असं मिक्सचर आहे आणि त्याच्यातून थ्रिलर ड्रामा क्रिएट होतो. काही आमचे टीम मेंबर्स आहेत ज्यांना मी त्यांची नावं घेतल्यावर तुम्ही प्लीज उठा, कारण मला असं वाटतं की तुम्ही एकदा त्यांचे चेहरे बघावेत, कारण महत्त्वाचे चेहरे आहेत. सत्या सत्यजीत हू शॉट आर फिल्म, ही हॅज ऑल्सो शॉट लेथ जोशी आणि अश्लील उद्योग मित्र मंडळ. शिशिर चौसाळकर ज्यांनी साऊंड केला आहे, हाय शिशिर. अमित आर्ट इज डन. निलेश म्युझिक त्यांनी केलं. तन्मयी क्रिएटिव्ह प्रोड्युसर. अँड वी हॅव ॲक्टर्स हियर. आमचं नितीन प्रशांत उथे. सो आय विल नॉट डिस्क्लोज अबाउट हिज रोल. तर आजच उद्या वी स्ट्रीम उद्यापासून, तर लगेचच उद्याच पहा आणि मला कळवा. 3.5 तासात संपते अख्खी वेब सिरीज पाहून, सो यू कॅन प्लॅन अकॉर्डिंगली. 20 ते 22 मिनिटाचे एपिसोड्स आहेत, 9 एपिसोड्स आहेत, सो अराउंड 3.5 तास. इट्स लाईक वॉचिंग अ एनी फिल्म. खूप खूप धन्यवाद इकडे आल्याबद्दल. यानंतर हा मंच वन ऑन वनसाठी ओपन आहे आणि मी सगळ्यांना विनंती करते, तुमच्या सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था बाहेर केलेली आहे. सई हॅलो. Yeah, how special it was for you to work with your real life mom in this series. It was very awkward honestly, karan mala mi kadhich aaj paryant shaalet meeting sathi sudha mala aai aleli chalaychi nahi, ani I mean it has always been like that, but ek our relationship evolved because she was with me on set for a couple of days. हर अननेसेसरी क्वेश्चन्स हॅव स्टॉप्ड आफ्टर दॅट. म्हणजे ज्या प्रश्नांची उत्तरं तिला माहिती आहेत पण ती नेसेसरी नसतात विचारायची, आणि तेही रॉंग टाईमला. सो शी यूज टू डू दॅट. आणि शी स्टार्टेड गिविंग मी डबा एव्हरी डे बिकॉज शी सॉ द रश, शी सॉ द अमाऊंट ऑफ वर्किंग आवर्स. सो ह्या दोन गोष्टी खूप चांगल्या घडल्यात, ज्या बाकी कशामुळेच घडल्या नसत्या. सो आय गेस इट वॉज व्हेरी स्पेशल अँड ऑकवर्ड ॲट द सेम टाईम. हां, एक दोन गोष्टी पोतडीतर्फे बोलायच्या राहिल्यात माझ्यामध्ये, त्या बोलून टाकाव्यात. कारण काय गोष्ट, आपण काही गोष्टी प्रेम व्यक्त केलं नाही तर ते राहतं, तर ते राहू नये असं माझं म्हणणं आहे. एक तर झी फाईव्हला खूप थँक्यू, कारण अशा पद्धतीचा प्लॅटफॉर्म मराठीसाठी खूप गरजेचा होता. कारण अशा पद्धतीचा प्लॅटफॉर्म नाही आहे हे आपण मान्य करूया. आपण फिल्म्स करतो, टेलिव्हिजन सिरियल करतो, पण या स्केलवर वेब सिरीज होणं ही गरज आहे, ही काळाची गरज आहे. आणि अशा पद्धतीचे क्रिएटिव्ह फील्डमधल्या लोकांना असं काम करायला मिळणं हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की ती आम्हाला मिळाली. दुसरी गोष्ट म्हणजे सेन्सॉरशिपसाठी म्हणतो की मराठी लोक ही यांना स्वतःची सेन्सॉरशिप आहे क्रिएटिव्ह फील्डमधले सगळ्यांना, कारण आम्ही आमच्या सगळ्या क्रिएटिव्ह गोष्टी आमच्या घरच्यांसोबत बघतो. त्यामुळे आम्हाला ती त्याचा फील आहे की आम्ही काय करतोय आणि काय करणार नाही आहोत, त्यामुळे त्या गोष्टीची गरज वाटत नाही. अशा पद्धतीच्या वेबसिरीज करून एक तर नक्की सांगतो की आम्ही खूप शांतपणे झोपू शकू, कारण क्रिएटिव्ह फील्डमध्ये शांतपणे झोप येणं ही फार गरज आहे. ती माझ्यामध्ये तर तुम्हाला सगळ्यांना जाणवेल की आत्ता मोबाईलच्या जगात प्रत्येकाला शांतपणे झोप येणं म्हणजे हे आम्ही सलग 9 एपिसोड बघितले आणि त्यानंतर 3 तास सगळ्यांना जी झोप मिळाली ती तशी झोप सगळ्यांना हवी आहे, ती खरंच हवी आहे. या पद्धतीचा प्लॅटफॉर्म झीने आम्हाला दिला त्यासाठी आम्ही थँक्यू म्हणतो. आणि एक सांगतो की काल माझा आवाज बसला होता, पण ही फिल्म बघून साधारणतः 200 लोकांना मी फोन करून सांगितलं की प्लीज आमच्या प्रीमियरला या, प्लीज प्रीमियरला या. त्यामुळे प्लीज आता तुम्ही आमचा आवाज आहात, तुम्ही लोकांपर्यंत पोचवा की प्लीज ही वेबसिरीज बघा, कारण अशा पद्धतीचा कंटेंट मराठीत होणं ही खरंच गरज आहे. प्लीज थँक्यू व्हेरी मच.
थँक यू व्हेरी मच एव्हरी वन टू जॉईनिंग अस हिअर. आणि याचबरोबर मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते, तुमच्या जेवणाची व्यवस्था बाहेर हॉलमध्ये केलेली आहे. ट्रेलर बहुत अच्छा है, आप ही बताइए आपको कैसा लगा. आई थिंक द प्रोडक्ट इज़ रेडी एंड इट इज़ फॉर यू ऑल, आपके लिए बनाया है. कुछ बहुत ही इंटरेस्टिंग सा जॉनरा है और मैं चाहती हूँ कि आप तुरंत Z5 डाउनलोड करें और कल से वी आर स्ट्रीमिंग. फिफ्थ है ना कल, कल से वी आर स्ट्रीमिंग. यू कैन या दी एपिसोड्स आर गोना बी अवेलेबल टू यू फ्रॉम टुमारो. बहुत ही अच्छा एक्सपीरियंस था, खुद का किरदार निभाने के लिए एक पता नहीं अलग किस्म का कॉन्फिडेंस और ये चाहिए होता है जो ज्ञानेश की वजह से मेरे अंदर आया. एंड आई एम वेरी हैप्पी कि एक अ शो विच हैज़ माई नेम ऑन इट, इट्स अ इट्स सॉर्ट ऑफ अ बिग डील फॉर एन एक्टर. एंड या आई एम वेरी एक्साइटेड. वेल दिस इज़ नॉट एग्जैक्टली बेस्ड ऑन माई स्टोरी और माई एक्सपीरियंस, बट वट एवर यू सी इन द वेब सीरीज, जिस तरह की ये लड़की है सई तामनकर, वो मैं ही हूँ. मतलब उसमें कोई प्ले या उसमें कोई ड्रामा है नहीं. तो मेरे ख्याल से जब आप खुद का किरदार निभाने की ठान लेते हो तब आपके और ऑडियंस के बीच में ज़्यादा सीक्रेट्स नहीं बचते छुपाने के लिए. सो आई थिंक इट्स अ वंडरफुल थिंग, इट्स अनदर वे टू कनेक्ट विथ योर फैंस एंड ऑडियंस. लेट्स सी, आई होप यू लाइक इट. इसके अलावा शाहरुख खान की एक फिल्म आई थिंक फैन, तो उसके अंदर लास्ट में जो है फैन को मार दिया जाता है, तो फैंस थोड़े से नाराज हो गए थे, तो आप उनकी प्रतिक्रिया जानने के लिए कितने एक्साइटेड हैं और फैंस के साथ आप कैसे रहती है, थोड़ा सा अगर बताएं आप उस बारे में कैसा रिश्ता रहा है आपको? मैं बहुत ज़्यादा प्यार करती हूँ अपने सारे फैंस को और आई थिंक दे कम्प्लीट मी. जो आप मैं जिस मुकाम पे हूँ उसके लिए वो भी उतने ही ज़िम्मेदार है जितनी कि मैं. तो मैं नहीं चाहूँगी, ऐसा नहीं होगा होपफुली कि कोई फ़ैन नाराज़ हो जाए, क्योंकि हमारी कहानी थोड़ी सी अलग है. वो आपको समझ ही जाएगा कल से. लेकिन मुझे लगता है कि एक थिन लाइन होती है जो आप कभी कभार जाने अनजाने में क्रॉस कर देते हो. बस एक रिमाइंडर है कि लिव एंड लेट लिव, जियो और जीने दो. और एक इंडिविजुअल की पर्सनल स्पेस होती है जिसका रिस्पेक्ट आई थिंक सभी को करना चाहिए. सही है, आपने फिल्में की शोज किए जैसे कि अब वेब सीरीज, क्या कुछ बचा है आपके ज़हन में जो कुछ अब करना चाहते हैं? हाँ जी, स्टैंड अप बचा है और स्टैंड अप भी आई एम ट्राइंग माई हैंड्स इन स्टैंड अप. बहुत कुछ करने के लिए बचा है, ये तो शुरुआत है. आई थिंक ये दिस टुडेज डेज आर सच कि आप नया अगर कुछ नहीं करो, अपने आप को अपडेटेड अपग्रेडेड नहीं रखो, तो इट्स गोइंग टू बी टफ फॉर यू टू सर्वाइव. तो मैं हमेशा एंटरप्राइजिंग रहना चाहती हूँ, तो जो भी कुछ नया मिलेगा आई एम श्योर मैं वहाँ पहले पहुँच जाऊँगी. सही, आपके मॉम ने भी एक किरदार निभाया, कितना नॉस्टैल्जिक, कितना इमोशनल था आपके लिए ये चीज़, और कैसा एक्सपीरियंस रहा? थोड़ा सा सेट का अगर कोई फन मोमेंट आप शेयर करना चाहें. मैं सेट पे जब माँ थी तब गालियाँ नहीं बक पाती थी. ये बहुत मतलब सच, अब पूरा सच तो आ ही रहा है कल से सामने, तो मैं सच बोलूँ बस उतनी दिक्कत हुई. लेकिन माँ का साथ रहना जब मैं काम कर रही हूँ, ये मेरे लिए बहुत नई चीज़ है, क्योंकि मैं आज तक
कभी स्कूल में भी मैं माँ को मना कर देती कि आप मत आइए, आई विल हैंडल इट, एंड इट हैज़ बीन लाइक दैट. सो थोड़ा सा ऑकवर्ड था, लेकिन उसकी वजह से कई चीज़ें, यू नो, आपके पेरेंट्स हमेशा सोचते हैं कि मेरा बच्चा कहीं काम करता है, लेकिन वो एग्जैक्टली क्या काम करता है ये किसी को पता नहीं होता है. तो आई थिंक वो एक स्पेस बैरियर था, कहीं ना कहीं वो ब्रेक हो गया, और उसकी वजह से आई थिंक हमारा रिलेशनशिप और ज़्यादा अच्छा हो चुका है. मुझे घर से डब्बा मिलने लगा नेक्स्ट डे. सो या आई थिंक इट वॉज़ वेरी स्पेशल बट ऑकवर्ड. यार हर महीने कुछ ना कुछ मेरा बाहर आ ही रहा है, रिलीज हो ही रहा है, तो फैंस को पता होगा कि ये शायद फिलहाल तो काम ही कर रही है बस. चीज़ें हैं, चीज़ें होती हैं, और हमें उन चीज़ों से कैसे बच के रहना चाहिए, अलर्ट रहना चाहिए. अगेन इट्स अ रिमाइंडर अबाउट, यू नो, आपको पता नहीं है, लेकिन आजकल टेक्नोलॉजी इतनी आगे जा चुकी है कि पेन में भी कैमरा हो सकता है, बटन में भी कैमरा हो सकता है. ऑल यू हैव टू डू इज़ बी अलर्ट. तो मैं इतना ही कहना चाहूँगी कि अलर्ट रहने का एक मैसेज कहीं ना कहीं हम देने की कोशिश कर रहे हैं, और वो पॉजिटिवली ऑडियंस तक पहुँचे, यही आशा है. गाइज, आई लव यू, आई एम इनकम्प्लीट विदाउट यू, एंड आई होप आपको हमारी ये नई कोशिश पसंद आएगी. थैंक यू.